माननीय श्री आमदार संजय मामा शिंदे ग्राम विकास पॅनल, ग्रामपंचायत हिंगणी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, पंचवार्षिक निवडणूक 2022। सरपंच पदाचे उमेदवार अनुक्रमांक 1 जाधव शंकर धनराज यांची निशाणी नारळ। प्रभाग क्रमांक 1 सर्वसाधारण पुरुष अनुक्रमांक 1 बाबर राहुल बाळासाहेब यांची निशाणी फुटबॉल। प्रभाग क्रमांक 1 सर्वसाधारण स्त्री अनुक्रमांक 1 उमेदवाराचे नाव जाधव ज्योती संतोष यांची निशाणी गॅस सिलेंडर। प्रभाग क्रमांक 1 अनुसूचित जाती स्त्री अनुक्रमांक 1 उमेदवाराचे नाव गायकवाड मंगल पांडुरंग यांची निशाणी कपाट। प्रभाग क्रमांक 2 सर्वसाधारण पुरुष अनुक्रमांक 2 उमेदवाराचे नाव बाबर भास्कर गिनादेव यांची निशाणी फुटबॉल। प्रभाग क्रमांक 2 सर्वसाधारण स्त्री अनुक्रमांक 1 उमेदवाराचे नाव गलांडे पंचगंगा जयकुमार यांची निशाणी गॅस सिलेंडर। प्रभाग क्रमांक 3 सर्वसाधारण पुरुष अनुक्रमांक 3 उमेदवाराचे नाव बाबर संदीप प्रभाकर यांची निशाणी फुटबॉल। प्रभाग क्रमांक 3 इतर मागासवर्गीय स्त्री राखीव अनुक्रमांक 3 उमेदवाराचे नाव शिताब शालन शिवाजी यांची निशाणी गॅस सिलेंडर। प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, आम्ही आपल्या गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आपण माननीय श्री आमदार संजय मामा शिंदे ग्राम विकास पॅनल उमेदवाराच्या चिन्हासमोरील बटन दाबून सर्वांना प्रचंड बहुमताने विजयी करा ही नम्र विनंती।